शुभप्रिया मेजवानीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे। आज आपण अत्यंत पौष्टिक असा बीटाचा हलवा कसा बनवायचा ते पाहणार आहोत। बीट हे आपल्या शरीरासाठी अत्यंत उपयुक्त आहे किंवा आपण म्हणू शकतो की फार गरजेचं आहे। ह्याच्यामुळे आपल्या शरीरात रक्ताची कमतरता असेल तर रक्तवाढीसाठी ह्याचा उपयोग होतो। तर हा बीटाचा हलवा कसा करायचा चला तर पाहूयात। इथे गॅसवर मी एक कढई ठेवलेली आहे आणि त्या कढईमध्ये तूप घालत आहे। 1 ते 1.5 चमचा इतकं तूप घालत आहे। तूप गरम झालं की ह्यातच आपण बदामाचे काप आणि काजूचे काप हे थोडेसे तळून घेणार आहोत। मी इथे काजू आणि बदामाचे तुकडे जे आहेत ते मोठे मोठे ठेवलेले आहेत, म्हणजे ते खाताना खूप छान लागतात। थोडेसे तुपावर परतून घेतलेले आहेत। तुम्ही पाहू शकता त्याचा रंग बदलायला लागलेला आहे। आता आपण ह्याच्यामध्ये खिसलेलं बीट घालणार आहोत। तर इथे मध्यम आकाराचे 3 बीट मी इथे खिसून घेतलेले आहेत आणि वाटीने मोजले तर हे 4 वाट्या इतका हा खीस आहे। आता हा खीस आपल्याला तुपावर परतून घ्यायचा आहे। एक 3 ते 4 मिनिटं आपण हा बीटाचा खीस जो आहे तो तुपावर परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये आपण 1 वाटी इतकं दूध घालत आहोत। मिक्स करून घेऊयात आणि आता हे बीट जे आहे ते आपल्याला मस्त असं शिजवून घ्यायचं आहे। हे दूध पूर्णपणे आटलं गेलं पाहिजे आणि हे प्रोसेस जी आहे ती मध्यम आचेवरच करायची आहे। तर इथे साधारणपणे एक 6-7 मिनिटं झालेली आहेत। आपण हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि ह्यामध्ये जे आपण दूध घातलं होतं ते पाहू शकता पूर्णपणे आटलं गेलेलं आहे आणि आपलं बीटसुद्धा व्यवस्थित शिजलं गेलेलं आहे। आता आपण ह्याच्यामध्ये खवा घालत आहोत। तर इथे 1 वाटी खवा आहे तो खिसून घालत आहे। वजनी प्रमाणात हा 125 ग्रॅम इतका खवा आहे। मिक्स करून घेऊया आणि खवा घातल्यावर आपल्याला 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। खवा घालून आपण 2 मिनिटं परतून घेतलेला आहे। आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर। तर इथे अर्धी वाटी इतकी साखर घेतलेली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता। साखर घातल्यावर ह्याला पुन्हा पाणी सुटतं, मग ते पाणी आटेपर्यंत आपल्याला हा हलवा शिजवून घ्यायचा आहे। साखर घातल्यावर आपण 5 मिनिटं हा हलवा जो आहे तो शिजवून घेतलेला आहे आणि आता हा घट्ट व्हायला लागलेला आहे। इतपत घट्ट झाला की आपण गॅस जो आहे तो बंद करूयात, कारण थंड झाल्यावर हा आणखीन घट्ट होणार आहे। त्यामुळे इतपतच आपला हा हलवा आपण शिजवून घेणार आहोत। पण गॅस बंद करण्याआधी सर्वात शेवटी आपण घालणार आहोत ह्याच्यात थोडीशी वेलची पूड। नाही घातली तरीही चालते, कारण मुळातच हा हलवा इतका टेस्टी होतो, त्यामुळे जरी नाही घातली वेलची पूड तरीही चालू शकते। आता गॅस जो आहे तो बंद करूयात आणि हा हलवा एका बाउलमध्ये काढून घेऊयात। तर इथे हा आपला अतिशय पौष्टिक हिमोग्लोबिन वाढवणारा बीटाचा हलवा जो आहे तो बनवून तयार आहे आणि चवीला खूपच छान लागतो। म्हणजे तुम्हीही अशा पद्धतीने कधी बीटाचा हलवा बनवून पाहिला नसेल तर एकदा तरी नक्की बनवून पहा, जबरदस्त लागतो चवीला। तर तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा। आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा। पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या छानशा रेसिपीसोबत। तोपर्यंत बाय बाय।